मग परत फोन मिळाला आणि विचारला तर उगाच ओरडा विडायचे. म्हणजे आज सांगितल्याने आजच आपलं काम होईल याची गॅरंटी नसते. मस्त असा रंग आलाय बघा. गाडीत पाणी चेक कर. केलं चेक? पाणी चेक कर कुणाल जरा. चला कुणालचे बाबा निघाले. 5:30 झाले. फास्टमध्ये चावू नको गाडी, सावकाश जा. बाय बाळा. हां फोन करा टायमात. हां हां 6:30 वाजले मैत्रिणींनो. आणि झालं आहे सगळं, घरातलं झाडलोट करून झाली. आता म्हटलं जरा बाहेर लक्ष टाकावं. कलिंगड आपला तयार झाला आहे की नाही ते आधी पहिला बघायचं आहे. आपल्याला एका ताईंची कालच्या व्हिडिओवरती कमेंट होती, कालच्या का परवा दिवशी. माझे कसे व्हिडिओ जरा एखाद दिवसाचा गॅप घेऊन त्याच्यामुळे परफेक्ट असं माहिती पडत नाही. तर त्यांनी असं सांगितलं होतं की कलिंगडच्या देठाजवळ एक छोटीशी 1 इंचाची अशी मिशी असते, ती जर का सुकली असेल तर तुमचा कलिंगड तयार झाला. त्याच्यामुळे मी जरा ना चेक करून बघते. आता मिशी कुठलं हे आहे काय, हे बघा ते सुकत तर आलेली आहे, थोडीशी सुकलेली आहे. काढू का मग? कुणाला जेव्हा मला सकाळी सांगून गेले तू कलिंगड काढ, ठेवू नकोस म्हणून. हां अर्धी सुकले आणि अर्धी हिरवी दिसते. हा पण मी चेक करते. हा अजून कच्चाच आहे. नाही हे बघा हा सुकलेला आहे देठ, हे बघा. काय कळत नाही आहे, काढू का नको, काढू का नको. हा काढते, कारण हा आम्हाला ना आवाजावरनं वाटतो तयार झाला. तर देठ त्याचा दिसतो हिरवा. कुणाला बोलवते, हा बघा. कारण कुणाच्या बोलत काढून टाक, ठेवू नको. ते कालपासून माझ्या मागे लागले होते, त्याच्यामुळे त्यांचं ऐकायलाच पाहिजे. आता मग परत फोन मिळाला आणि विचारला तर उगाच ओरडा विडायचे. हे कसं बाहेर पण ठेवलं तरी पण होईल ना. कुणाला बोलवत्या दर इथं आणू. म्हणजे पायाला माती लागेल ना, म्हणून बघा चप्पला चेंज कर. त्याची चप्पल मी घातली होती ना. हां तो वाला काढूया. तसं पण ते देठ आहे ना, कुणाला देठ नाही म्हणणार ते. सांगितलं ते सुकल्यावर का वाटतंय, पण जाऊ दे. हा काढूया. याचा कलर पण चेंज झाला वाटतो ना. काप इथे. हां जा तो राहू दे, नंतरला बाबाला फोन करून विचारूया आणि मग बघू. मग हां ठेवू जा आतमध्ये. आता लगेच नाही कापूया आपण, 2 दिवस जरा ठेवूया ना, मग गोडवा येईल ना. नंतर मग कापू. मग मी आली, जरा माझं काम आहे बाहेर. तू तुझं काय ते कर.
चला हे बघा खुरपं घेतलंय. हा बाहेर ठेव, फ्रीजमध्ये नको. त्या हंडा कशाच्या बाजूला ठेव लादीवरती. पक्ष्यांचे आवाज बघा किती मस्त मस्त येतात. तर माझी ना कामं मी आज ठरवलेली आहेत. हे बघा कसं ओरडतंय. तर इथे आपली मिरचीची रोपं आहेत ना, वांग्याची आणि मिरचीची, तिथे मला आज भरपूर काम आहे. म्हणजे कालच मी ठरवलं होतं हे मला करायचं आहे. कारण काल संध्याकाळी इथे पाणी घालत होते ना, तेव्हा माझं लक्ष गेलं की काही मिरचीची रोपांची मुळं आहेत ना, ती उघडी पडलेली आहेत. त्याच्यामुळे ते पुरण घालतं तसं करायचं आहे मला आता. आणि ही रोपं आहे ना मागे कटिंग केली होती, तुम्हाला मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये मागच्या. आणि त्याला चांगलं असं आता पानं वगैरे बघा फुटलेली आहेत. पूर्ण कटिंग करून टाकलं होते कारण इथे ना मिरचीला काहीतरी कीड लागलेली वाटतं, त्याच्यामुळे. तर आता व्यवस्थित होत आहेत तर म्हटलं करूया. किती वाजले 7:30 झाले. 7:30 झाले ना, मला नाश्ता बनवायचा ना. असं 15-20 मिनटं जातील न्यायला. अर्धं झालं आहे. हिला वांगया नाही करायचं. बघते आता हे झालं लवकर तर वांग्यांना पण अळीसारखं करते. पाणी सगळं किती वाया जातं, पाणी बघितलंच ना. पाणीचे प्रेशर नाही तर म्हणून ते खड्डा होतो. खड्डा नाही, ती मुळं सगळी वर आली होती. तेच ते प्रेशर नाही पाण्याच्या. हाताने टाकायचं तर नाही होणार. हाताने टाकायचं आता, तेच करायचं. म्हणजे अळीसारखं केलं ना, हाताने थोडं थोडं टाकायचं संध्याकाळच्या टायमाला. पाईप सोडतच नाही त्याला. एवढी चांगली लोक सगळी हे झाली बघ. मुळं वर बघ, काढल्यास पूर्ण वरच्या वर आले बघ. काढून ते परत लावते. तुझा अभ्यास करतो का घरात? हां, अभ्यास करतो. जा मग कर. आधी मी नाश्ता बनवला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 10 वाजले सकाळचे आणि झालं आहे बहुतेक सगळं झालेलं आहे. घरातलं काम आज जरा लवकर झालेलं आहे, कारण पण तुम्हाला माहिती आहे. तर कुणालचे बाबा गेले सकाळी मुंबईला, लवकर गेले. मला वाटतं काहीतरी 5:30च्या दरम्यान निघाले. त्याच्यामुळे आम्ही पण लवकरच उठलो होतो, कुणाल पण आणि मी पण. 4च्या दरम्यान आम्ही उठलो होतो. आता इतकी झोप येते ना सकाळी लवकर उठल्यामुळे. म्हटलं सगळं घरातलं आता आवरून, कुणाल गेला ना ट्युशनला, मग म्हटलं थोडा वेळ मी आराम करीन. तर जेवण करायचं बाकी आहे अजून. आता 2 माणसं असली तरी जेवण बघा करावं लागतंच ना, ते काही चुकत नाही. झाडांना पाणी घालायचं मोठं काम ते अर्धं करून झालं आहे. म्हणजे पुढच्या साईडची आपली जी फुलझाडं आहेत ना, ती सगळी ना पाणी घालून घेतलं. आता हा मागच्या साईडची बाकी आहेत, ती म्हटलं संध्याकाळच्या वेळेस करणार. म्हणजे एकदम करायला गेलं तर खूप भारी पडेल. तर ते कुणालने केलं ते. आता संध्याकाळी ही मागची बाजून ती मी करून घेईन, कारण कुणालला येईपर्यंत 6 वाजतात. पक्ष्यांचे आवाज बघा, आज इतके सुंदर सुंदर पक्षी मी बघितलेले आहेत ना. चिमणी, आज किती वर्षांनी, म्हणजे जवळजवळ 1.5 वर्षांनी मी चिमणी बघितलेली आहे. नाहीतर गावी चिमणी, कावळा हे दिसणं ना म्हणजे मोठी गोष्ट. कावळा पण सहसा दिसत नाही, पण कधीतरी चुकून दिसतात. तर असं आज बघायला मिळालं, त्याच्यामुळे मला पण भरपूर आनंद झाला. आणि सकाळी मग सगळीकडे म्हणजे 4ही दिशेने ना धान्य टाकून ठेवलं, म्हणजे तांदूळ टाकून ठेवले. नेहमी टाकतेच पण जे भरपूर टाकलं, आज जरा जास्त टाकलं. म्हणजे त्याला आज चिमणी बघायला मिळाली. तर दिवसभर पाखरांचा असतो चिवचिवाट. तर एक रेसिपी तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आपल्याला एका ताईंची कमेंट आली होती, बऱ्याच दिवसानंतर रेसिपी तुमच्याशी मी आज शेअर करते. त्यांनी सांगितलं होतं की चिकनसारखे म्हणजे नॉनव्हेजसारखी लागेल ना अशी एखादी रेसिपी व्हेजमध्ये. आता सोयाबीन शिवाय पर्याय नाही, नॉनव्हेज जे खात नाही त्यांना सोयाबीनच अशी एक आहे की आपण नॉनव्हेजसारखे बनवून खाऊ शकतो. आणि बाकी काय पनीर वगैरे तिथे दुधाचा पदार्थ आला. त्याच्यामुळे मी त्यांना रिप्लाय दिला होता की सोयाबीन छान बनते, खूप मस्त बनते, फक्त ती व्यवस्थित अशी बनवायला आली पाहिजे. तर कांदा, टोमॅटो आणि थोडंसं वाटप असतं ना, म्हणजेच कांदा खोबरं असं ते भाजलेलं बघा मसाला असतो तो, पण ते कमी प्रमाणात टाकायचं नाही तर सगळी टेस्ट आहे ना बदलून जाते. तर मी सोयाबीन की नाही काढून ठेवलेत. आता बाकीचं जे काय आहे ना माझं ते सगळं किचन आवरून घेते आणि मग झटपट रेसिपी तुमच्याशी ना मी शेअर करते.
तर आपल्या पडवीचं काम कधी चालू होणार अशा पण मला कमेंट होत्या मागच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे चिरे बघा आपले आलेत ना, त्याच्यामुळे आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या. तर लवकरात लवकर चालू होईलच. मला वाटतं 1-2 दिवसामध्ये व्हायला पाहिजे. पण इथे गावी कसं सांगू शकत नाही आपण. म्हणजे आज सांगितल्याने आजच आपलं काम होईल याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळे म्हणूनच मी सांगितलं नाही कोणाला असं की आपलं ह्या दिवशी हे काम चालू होईल. मला असं वाटतं की 1-2 दिवसामध्ये काम आपलं चालू व्हायलाच पाहिजे. तर जेव्हा होईल चालू तेव्हा मी तुमचे शेअर करीनच. चला पटापट करून घेऊया. सगळ्यात आधी ना सोयाबीन भिजत घालते, म्हणजे आपण बाकीची कामं करेपर्यंत सोयाबीन आपला चांगला भिजला जाईल. नाहीतर का सोयाबीन जर का चांगला नाही भिजला ना, मग भाजी कशी बरोबर होत नाही. आणि ही भाजी ना शक्यतो कुकरमध्ये करायची, खूप मस्त बनते. मी डायरेक्ट तुम्ही कुकरमध्ये केलं तर फोडणीवर खूप छान बनते. आणि जर का तुम्ही कढईमध्ये किंवा पॅनमध्ये करायला गेलात ना, शिजायला भरपूर वेळ जातो आणि मग चवीला पण थोडासा फरक पडतो. त्याच्यामुळे सहसा मी जास्त करून ना सोयाबीनची भाजी मी कुकरमध्येच बनवते. झटपट पण बनते आणि टेस्ट पण चांगली येते. मग लाईट गेले आमच्याकडे. तुम्हाला मी साहित्य दाखवत्या. हा बघा कांदा घेतला आहे भरपूर चिरून, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 1 मिरची आणि हे आपले सोयाबीन भिजवून आहे ना 1-2 तुकडे केलेत आणि 1 बटाटा टाकला आहे आणि 2-3 वेळा चांगले धुवून घ्यायचे सोयाबीन. तर पटकन फोडणी घालून घेऊया आणि वाटप लागणार आहे. 1 मिनटं. हे बघा, हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप आणि तमालपत्र आणि तिखट मसाला, हळद, गरम मसाला जे आपण वापरतो ते. तेल टाकलं आहे. थोडंसं तेल ना जरा जास्त टाकायचं. हे तमालपत्र, तेल झालं का गरम? तेल आपलं गरम होत आलं आहे. आणि आलं लसूण तुम्हाला मी मगाशी दाखवायला विसरली. आलं लसूण टाकूया. लाल झालं ना, काही हिरवी मिरची मी लालवाली घेतली आहे, जरा दिसायला चांगलं दिसेल ना म्हणून. बाकी असं काय चवीमध्ये काय नाही. कांदा टाकायचा. कांदा ना चांगला लाल करून घ्यायचा. कांदा ना आता लाल होत आला आहे. आता आपण आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा. जरा परतून घेऊया. तिखट मसाला परतून झाला की लगेच टॅमॅटो टाकायचा आणि कोथिंबीर. आता हे दोन्ही टाकते. चांगलं असं परतून घेऊया. तेल सुटले चांगलं. जितकं तेल सुटेल ना तितकं चांगलं होतं भाजी. आता आपण ते वाटप टाकूया कांदा खोबऱ्याचं. जास्त नाही टाकायचं, 1 चमचा बस होईल. कांदा टॅमॅटो थोडंसं जास्त घ्यायचा. आता हे चांगलं पुन्हा एकदा परतून घेऊया. म्हणजे वाटप आहे ना व्यवस्थित सगळं मिक्स होईल ना, असं परतून घ्यायचं. बघा सगळा मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर चांगलं बघा तेल सुटून आलं आहे. आता मी टाकते त्यात हळद, नंतर मीठ, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. हा गरम मसाला टाकते. जरा मिक्स करून घेऊया. आता आपण हे सोयाबीन आहेत ना ते टाकूया. त्यातलं सगळं पाणी ना काढून घेतले. चांगलं हलवूया. सगळा जो मसाला आहे ना सोयाबीनला लागला पाहिजे. बघा 2-3 मिनटं चांगलं जरा आहे ना व्यवस्थित परतून झाल्यावर पाणी सुटलंय बघा. आता आपण त्यात आहे ना आपल्याला किती ग्रेव्ही हवी ना त्याप्रमाणे पाणी टाकूया. आणि 4 शिट्ट्या करून घेऊया. आता मी लावते झाकून. आता 4 शिट्ट्या होऊन गेल्या ना का मग तुम्हाला मी नंतरला थंड झाल्यावर खोलून दाखवते. तर कुकर बघा आपला झालाय थंड. तुम्हाला मी भाजी दाखवते. 1 मिनिट जरा खोलते. हे बघा मस्त असा रंग आलाय बघा.
आणि ग्रेव्ही पण एकदम बरोबर झाले. मी आता वाढते कुणाला. तर हे असं आजचं आमचं जेवण आहे. चपाती आणि भाजीच केली मी आणि जोडीला कांदा आणि ही कैरी ज्यात आहे ना तिखट मसाला, मीठ आणि साखर असते ना ती टाकलेली आहे. ही काल बनवली होती, त्यात थोडीशी राहिली होती ना. छान लागते पण आंबट गोड मस्त लागते. कुणाल घे. धर आला घ्यायला. आज भात नाही केला. भात आहे ना थोडासा आहे कालचा. हे घे कैरी घे, पाणी आणते मी. तर 5:45 वाजले तर संध्याकाळचे आणि ऊन बघा तुम्ही कसं माझ्या चेहऱ्यावरती पडलं ते. इतका वारा सुटला ना बापरे. दुपारपासून मी दरवाजा बंद करून आहे. आता 1 तास झाला मी बाहेर आले कारण मला झाडांना पाणी घालायचं होतं. तर अर्धी झाडं मी पाणी घालून घेतलं, अजून अर्धी बाकी आहे. थोडासा दम लागला म्हणून थांबले मी. आता वारा थांबायची वाट बघते पण वारा काय थांबायचं नाव घेत नाही आहे. सगळ्या वस्तू आज जिकडे तिकडे पडल्या होत्या. ही सुपा आहेत ना आपली धान्य आपण बघा पाखडतो, ती सगळी वाऱ्याने कुठे ह्या इथे पडले होते. हे आपले पत्रे ठेवलेत ना त्या साईडला पडले होते, ते मी आता मगाशी उचलून ठेवले. भरपूर सामान जिकडे तिकडे. काय माहिती आज कुठला हा वारा आला आहे. तर दुपारी कुणाल गेल्यानंतर मी जेवली. माझं थोडंफार जे काय होतं ते आटपलं आणि व्हिडिओचं वगैरे जे काय होतं काम ते केलं. झोपायचा खूप प्रयत्न केला पण अजिबात झोप लागली नाही कारण मला सवय नाही दुपारची झोपायची. एक 5 ते 10 मिनटं मी डोळे बंद केले आणि नंतरला उठून आहे बसूनच होती. तर ऊन कमी व्हायची वाट बघा होती पण ऊन बघा आता 5:45 वाजले तरी पण इतकं ऊन आहे. तर आता की नाही थोडा वेळ थांबते मी इथे, म्हणजे बसते जरा आराम करते आणि परत मला हा बघा वारा झाडांचं काम करायचं आहे. म्हणजे मगाशी झाडांना पाणी घालायच्या आधी छोटी छोटी झाडं आहेत ना त्यांना पुन्हा मी अळी करून घेतलेली आहे. गेले 3 दिवस झाले हे काम चालू आहे इथे. आता पण बहुतेक म्हणजे होत आले झाडं तर थोडीशीच बाकी आहेत. मग ते बरं पडतं पाणी वगैरे आपण घालतो ना, मग ते पाणी कसं वाया जात नाही. त्या बरोबर त्या गोल जो आपण रिंग करतो ना राऊंड करतो ना त्यात राहतं आणि मग झाडांना असं उन्हाळ्यामध्ये असं भरपूर असं पुरेसं पाणी मिळतं. त्याच्यामुळे हे छान आहे. ज्याने कोणी ही आयडिया केलेली आहे ना अळीची, खूप चांगलं आहे ते. फोन आला होता म्हणून मी थांबली जरा बोलता बोलता. तर कुणाल जेव्हा मुंबईमध्ये पोचले आणि वेळेत पोचले आणि सुखरूप पोचले. म्हणजे एक 5 ते 10 मिनटं झाले. सकाळी ते काहीतरी मला वाटतं अंदाजे 5 ते 5:30च्या दरम्यान निघाले घरातून. म्हणजे त्या मनाने भरपूर लवकर पोचले. मग एवढं बरं झालं चला वेळेत गेले. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.